रे काय झाला? गो माका एक सांग. काय तर रे तुझं बापूस PWत कामा का? तुझं आपला काय करू पण तू असं कसं विचारतोस? बापाजीचा रस्तो असल्यावर काय मध्ये काय नाचतोय. चल बाजू राव. चल, चल बाजू राव. चल रे स्टार्ट मार. रील बनायचं रे इथं रस्त्यात. काय बोलला? स्टेप्स रिपीट झाले चालतील. पाशे. कट. थांब तिथेच थांब. ऍक्शन. यांच्याकडे बघून बोलायचं. हो. अरे बघ. हो बाय. गो बाय बस. ऍक्शन. गो. अरे काय झाला? गो माका एक सांग. तुझं बापूस PWत थांब ना, घाई नको करू.